भाजपा महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांच्या माध्यमातून कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघात होतोय रचनात्मक आणि नियोजनबद्ध विकास। 200 शाळा डिजिटल, विनोद कांबळी क्रिकेट अकॅडमी, कचरा निर्मूलन प्रकल्प, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल, कंटेनर थिएटर, वॅक्स म्युझियम, वॉटर स्पोर्ट्स आणि वॉटर पार्क, फिल्म आणि सांस्कृतिक फेस्टिवल, महाराणा प्रताप कला दालन, हापूसला GI नामांकन मिळवून दिलं, मराठा आरक्षणासाठी महत्त्वपूर्ण योगदान, अशी असंख्य कामं राबवून पारंपरिक कामांच्या पलीकडे असलेलं विजनरी नेतृत्व भाजपा महायुतीचे लोकप्रिय कार्यतत्पर उमेदवार नितेश नारायणराव राणे यांच्या कमळ निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा। नारायण राणे यांचे ड्रीम प्रोजेक्ट असणारा सिव्हल प्रकल्प 2 वर्षात पूर्ण करणार, तर कणकवलीत होणाऱ्या मतदानापैकी 65% मतदान नितेश राणेंना मिळणार आहे। 24 ऑक्टोबरला याची प्रचिती येईल असा दृढ विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे। हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो। भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो। मंचावर उपस्थित या कोकणाचे सुपुत्र, महाराष्ट्रामध्ये ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक आपला वेगळा ठसा उमटवला, एक आक्रमक पण अभ्यासू, सर्व विषयांची जाण असलेलं आणि महाराष्ट्राला दिशा देणारं नेतृत्व म्हणून उभ्या महाराष्ट्राने ज्यांचा गौरव केला, ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री खासदार आदरणीय नारायणराव राणे साहेब, माझे सहकारी रवींद्र चव्हाण, आपल्या या कणकवली मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि पुन्हा एकदा 24 तारखेला प्रचंड मताने जे निवडून येणार आहे ते श्री नितेश राणे, माजी खासदार श्री निलेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, या ठिकाणी उपस्थित असलेले कोकणाचे सुपुत्र भाई गिरकरजी, प्रसाद लाडजी, प्रवीण दरेकरजी, आमचे अजित गोगतेजी, सतीश धोंडजी, दत्ता सामंतजी, अतुल काळसेकर, माजी आमदार श्याम सावंत, योगेश पाटील, सुभाष मयेकर, प्रभाकर सावंत, प्रमोद रावराणे, जयदेव कदम, सर्वच मंचावर उपस्थित सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आजच्या दिवसाकडे अनेक लोकांच्या नजरा लागून होत्या। राणे साहेब तर आमच्यासोबत आलेच होते। मला जेव्हा जेव्हा लोक विचारायचे राणे साहेबांचा प्रवेश कधी, त्यावेळेस मी त्यांना सांगायचो की अरे बाबा, राणे साहेब भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून स्वतः आमच्या अध्यक्षांच्या सहीने मोदीजींच्या नेतृत्वात त्या ठिकाणी राज्यसभेमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रवेशाचा विषयच नाही आहे। राणे साहेब हे भाजपमध्येच आहेत, पण त्यांच्या संघटनेचे सगळे लोक हे भारतीय जनता पक्षात कधी प्रवेश करतील हा प्रश्न तुम्ही मला विचारा। त्याप्रमाणे पहिले नितेशचा प्रवेश झाला आणि आज निलेश आणि संपूर्ण स्वाभिमान पक्षाचे संघटनेचे जेवढे पदाधिकारी आहेत या सगळ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला, हे आमच्या प्रदेश अध्यक्षांच्या संमतीनं मी या ठिकाणी जाहीर करतो। खरं म्हणजे पत्रकारांकरता आता एक बातमी कमी झाली, नाहीतर एक बातमी होती कधी प्रवेश होणार, कधी प्रवेश होणार, ही बातमी आता संपली। हे खरं आहे की यापूर्वी आम्ही एकदा ठरवलं होतं की हा प्रवेश मुंबईमध्ये करायचा, पण त्यानंतर ज्यावेळेस दादा आणि मी बसलो त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आमच्या म्हणजे आता आमच्या नाही आपल्या भाजपच्या सिंधुदुर्गातील सगळ्या लोकांचं मत असं आहे की एवढा मोठा प्रवेश तुम्ही करताय तो मुंबईमध्ये करू नये, तो कणकवलीला येऊन तुम्ही प्रवेश करावा
आणि म्हणून आम्ही ठरवलं की निवडणुकीच्या काळामध्ये या ठिकाणी येऊन हा प्रवेश होईल आणि म्हणून आज हा प्रवेश या ठिकाणी आपण केला आहे. खरं तर राणे साहेबांसोबत भरपूर काम करण्याची संधी मला मिळाली. मी आमदार होतो, ते विरोधी पक्ष नेते होते आणि त्या काळामध्ये एक अत्यंत आक्रमक अशा प्रकारचे विरोधी पक्ष नेते म्हणून राणे साहेबांना आम्ही जवळून बघितलं. आणि आमच्यासारख्या आमदारांना ज्यांना कामकाजामध्ये रस होता, ज्यांना कामकाज अभ्यासपूर्ण करण्यामध्ये इंटरेस्ट होता, त्यांना सातत्याने प्रोत्साहन देण्याचं काम हे त्या काळामध्ये राणे साहेब करायचे. आणि विशेषतः वेगवेगळे जे विषय आहेत, अनेक क्लिष्ट विषय असतात. विशेषतः फायनान्स हा असा विषय आहे की ज्या विषयामध्ये अनेकांना फार काही समजतच असं नाही. अनेक लोक 20-20 वर्ष विधानसभेमध्ये असतात पण त्यांना बजेट म्हणजे काय हे नेमकं कळत नाही किंवा त्याचे बारकावे त्यांना समजत नाही. पण या सगळ्या फायनान्शियल प्रोसेस मधले एक्सपर्ट म्हणून राणे साहेब यांच्याकडे नेहमी पाहिलं जायचं. आणि मला स्वतःलाही त्यात फार इंटरेस्ट असल्यामुळे अगदी सुरुवातीपासनं राणे साहेबांची आमची त्या ठिकाणी नाळ जुळली. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत विरोधी पक्षनेता म्हणून ते होते, आम्ही त्यांच्यासोबत काम करत होतो, त्यावेळी त्यांचं भरपूर प्रेम हे मला मिळालं. किंबहुना एखादा महत्वाचा विषय आला तर आमच्याही पक्षामध्ये माननीय गोपीनाथरावांना ते सांगायचे की गोपीनाथराव, तुमच्यानंतर देवेंद्रला तुम्ही संधी द्या, म्हणजे मग तुमच्या पक्षाची बाजू तुमच्यासोबत तो योग्य प्रकारे मांडेल. अशा प्रकारचे अनेक वर्षाचे संबंध होते. हे ठीक आहे की मध्ये काही दुरावा आला असेल, काही गोष्टी झाल्या असतील, पण वैयक्तिक संबंध हे राणे साहेबांशी नेहमी तशाच प्रकारचे कायम राहिले. आणि आज मला आनंद आहे की राणे साहेब तर आहेतच, पण राणे साहेबांचा सगळा परिवार, आणि परिवार म्हणजे राणे आडनावाचे नाही, संपूर्ण स्वाभिमान हा त्यांचा परिवार आहे. हा सगळा परिवार आज आमचा परिवार झालेला आहे, याचा मला अतिशय मनापासून आनंद आहे. राणे साहेबांच्या नेतृत्वाचा फायदा, त्यांच्या कर्तृत्वाचा फायदा, त्यांच्या ज्ञानाचा फायदा हा पक्ष विस्ताराला देखील होईल, सरकार चालवताना देखील होईल. आणि म्हणून मी खरोखर मनपूर्वक आलेल्या सर्व लोकांचं स्वागत या ठिकाणी करतो. आज नितेश राणे या ठिकाणी आपले उमेदवार आहेत. गेले 5 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अत्यंत आक्रमकपणे कोकणाचे आणि सिंधुदुर्गाचे प्रश्न नितेश राणे यांनी मांडले. खरं म्हणजे त्या बाकावरनं जर विचार केला विरोधी पक्षाच्या, तर कोकणाचे विषय हिरिरीने मांडणारा जर कोणी व्यक्ती होता तर तो नितेश राणे होता. कोकणाचा विषय आला की नितेश राणे आक्रमकतेने पुढे जायचे. आक्रमकता त्यांचा स्थायी भाव आहे, कारण राणे साहेबांच्या शाळेत ते तयार झाले आहेत. पण आता त्यांना थोडं आमच्या शाळेतही आणायचं आहे. आक्रमकता त्यांची कमी करायची नाही आहे, पण त्यासोबत आमच्या शाळेचा थोडा संयमही त्यांच्यामध्ये आम्हाला टाकायचा आहे. म्हणजे मग त्यांचं नेतृत्व, कारण आपण सगळ्यांनी बघितलं की राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये जिथे आक्रमक व्हायचं तिथे ते आक्रमक असतात, जिथे संयम बाळगायचा तिथे ते संयम बाळगतात. त्यामुळे ही जी काही त्यांचा गुणधर्म आहे त्यातला एक गुणधर्म त्यांच्याकडे आलाय, दुसरा आम्ही त्यांना देणार आहोत. आणि मला विश्वास आहे हे दोन्ही गुणधर्म तयार झाल्यानंतर नितेश हे देखील राणे साहेबांसारखंच या महाराष्ट्रामध्ये एक आक्रमक पण संयमी अशा प्रकारचं नेतृत्व, एक अभ्यासू नेतृत्व म्हणून या ठिकाणी पुढे येतील. आता निवडणुका समोर आहेत, पण या निवडणुकांमध्ये कणकवली असो की महाराष्ट्र असो, मला कुठेही चुरस दिसत नाही. मला या निवडणुकांमध्ये कुठेही चुरस दिसत नाही. तुम्हाला मी सांगतो, हे काही फार ओव्हर कॉन्फिडन्स आहे, आम्ही स्वतःला फार मोठे समजतो असं आहे, हे नाही. पण तुम्ही अगदी छोट्यातल्या छोट्या 5 वर्षाच्या शेवण्या मुलाला जर विचारलं की बाबा रे सरकार कोणाचं येणार, तर ते सांगतात की या ठिकाणी महायुतीचं सरकार येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि त्यासोबत मी आपल्याला सांगतो, या कणकवलीमध्ये राणे साहेब, भारतीय जनता पार्टी आता सगळे एकत्रित आल्यानंतर
आजचं माझं भाकीत तुम्ही लिहून घ्या. आणि मी फार कन्झर्वेटिव्ह बोलतो, मी काही फार जास्त बोलत नाही, पण आजचं माझं भाकीत लिहून घ्या. एकूण मतदानाच्या 65 ते 70% मतं नितेश राणेंना मिळतील आणि 30-35% इतर सर्व उमेदवार असतील. आजचा दिवस आपल्या डायरीमध्ये लिहून घ्या. हे माझं भाकीत 100% खरं ठरेल. आणि म्हणून मला असं वाटतं, ही निवडणूक शांतपणे आपण लढली पाहिजे. ही निवडणूक प्रेमाने आपण लढली पाहिजे. ही निवडणूक जनतेमध्ये आपण लढली पाहिजे. हे याकरता सांगतो, अनेक लोक या निवडणुकीमध्ये आपल्याला चिथावणी देण्याचा प्रयत्न करतील, प्रोव्होकेशन द्यायचा प्रयत्न करतील. काही प्रोव्होकेशनची आवश्यकता नाहीये. जे जिंकणारे लोक असतात त्या जिंकणाऱ्यांनी वाघासारखं वागायचं असतं. जिंकणाऱ्यांनी मोठ्या मनानं वागायचं असतं आणि आपण जिंकणारे लोक आहोत, त्यामुळे मोठ्या मनानं या ठिकाणी आपण वागू. पण मला सांगितलं पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये आज काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, यांची अवस्था काय आहे? काँग्रेस पक्षाची तर अवस्था अशी आहे, निवडणूक जेव्हा सुरू झाली, मी म्हटलं काँग्रेसचे प्रमुख नेते राहुल गांधी हे आता महाराष्ट्रात येतील. ते येतच नव्हते. मला वाटलं हरियाणाला असतील, ते हरियाणालाही नव्हते. मला वाटलं दिल्लीला असतील, ते दिल्लीलाही नव्हते. मला वाटलं वायनाडला असतील, ते वायनाडला देखील नव्हते. मग मी माहिती घेतली तर समजलं राहुल गांधी बँकॉक फिरायला गेले होते. कारण राहुल गांधींना माहिती होतं की महाराष्ट्रामध्ये येऊन किती डोकं आपटलं तरी या ठिकाणी कुठलाही फरक पडणार नाही. या ठिकाणी त्यांचे मागच्या वेळेस 42 होते, आता ते 24 होतील हे त्यांना पक्क माहिती होतं. आणि म्हणून ज्यावेळेस सलमान खुर्शिदांना विचारलं, म्हणाले अहो तुमचे नेते तर बाहेर गेले आहेत. सलमान खुर्शीद म्हणाले काय करायचं, आमच्या पक्षाला रोगच आहे, जेव्हा आवश्यकता असते तेव्हा आमचे नेते पळून जातात. आता आपल्या पक्षातल्या नेत्यांबद्दल जर त्या पक्षाचे वरिष्ठ नेते असं बोलत असतील तर ईश्वर मालिक आहे. पण मग शेवटी त्यांनी फोन लावला, म्हणाले राहुलजी परत या, निवडणूक आहे. राहुलजी म्हणे येत नाही. हे म्हणे परत या, ते म्हणे येत नाही. शेवटी यांनी सांगितलं, हो म्हणाले निवडणुका आहेत, आम्ही जनतेमध्ये काय थोबाड घेऊन जायचं की आम्ही निवडणुका लढतोय आणि आमचा नेता बँकॉक मध्ये फिरतोय. तुम्ही जरा या, लोकांना तोंड दाखवा. राहुलजी तयार झाले, परत आले आणि आल्यानंतर सभा घेतली. महाराष्ट्रातच आले, महाराष्ट्रामध्ये सभा घेतली. मला तर इतका आनंद झाला त्यांची सभा झाली तर. कारण पहिल्या सभेत त्यांनी काय सांगितलं, म्हणाले 70 वर्षापासून तुमच्यावर अन्याय होतोय, 70 वर्षापासून तुमचा काही विकास झाला नाही, 70 वर्षानंतर तुम्ही प्रताडित होताय. त्यांना हे लक्षातच नव्हतं 70 वर्षापैकी 60 वर्ष त्यांनी राज्य केलं होतं. कारण ज्यांनी भाषण त्यांचं लिहून दिलं ते त्यांना ते सांगायचं विसरले. आणि राहुल गांधीची जी काही कॅसेट आहे ती लोकसभेतच अडकली. त्यांना हे माहितीच नव्हतं की आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. लोकसभेमध्ये जे भाषण ते करायचे जसंच्या तसं भाषण विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांनी केलं. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की काँग्रेसच्या जागा कमी करण्यामध्ये राहुल गांधींची मदत ही आम्हाला निश्चितपणे मिळेल आणि काँग्रेसच्या 2-4-10 जागा ते कमी केल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था तर त्याहीपेक्षा वाईट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोणी राहायलाच तयार नाही आहे. म्हणजे मी तर असं म्हटलं, पवार साहेबांची स्थिती कशी आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ और कोई बचा तो मेरे पीछे आओ, अशा प्रकारची त्यांची स्थिती आहे. आमचा सुरेश दस तिकडनंच आलाय. तो म्हणाला आमच्या पक्षाची म्हणजे जुन्या पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेसची अवस्था अशी झाली आहे, इस दिल के टुकड़े हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा कोई इधर गिरा कोई उधर गिरा, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय हा आपल्याला निश्चितपणे मिळणार आहे. लोकांनी हे ठरवूनच टाकलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर हे स्पष्ट लोकांनी कळलंय की जनादेश हा मोदीजींच्या सोबत आहे. लोक हे मोदीजींच्या सोबत आहे. महाराष्ट्र असो की भारत असो, लोकांनी मोदीजींनाच आपला नेता म्हणून स्वीकारलेला आहे. आणि मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, माझा दावा नाही आहे की 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये सगळं आपण केलं. 5 वर्षात सगळ्या गोष्टी होऊ शकत नाही. पण हा दावा जरूर आहे
की या 5 वर्षामध्ये आपण जे केलं त्याचा हिशोब मी द्यायला तयार आहे आणि त्याच्या आधीच्या 15 वर्षाचा हिशोब तुम्ही घ्या. 5 वर्षामध्ये 15 वर्षापेक्षा दुप्पट काम जर केलं नसेल तर लोकांमध्ये मतं मागायला जाणार नाही. आज तर आपण जाहिरात दिली आहे. आज 15 तारीख असल्यामुळे 15 पेक्षा 5 मोठे अशी जाहिरात दिली आहे. आपण सगळ्यांनी बघावं प्रत्येक सेक्टरमध्ये 15 वर्षात झालेलं काम आणि 5 वर्षात झालेलं काम याची तुलनाच आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आपण बघा गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण उभं राहिलो. 15 वर्षात काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपये मदत मिळाली. आपण 5 वर्षामध्ये 50,000 कोटी रुपयाची मदत ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना केली. कर्जमाफी केली, दुष्काळाचं अनुदान दिलं, अतिवृष्टीचं अनुदान दिलं, बोंडअळीचं अनुदान दिलं, विम्याचं अनुदान दिलं, ड्रीपचं अनुदान दिलं, फळबागांचं अनुदान दिलं. वेगवेगळे अनुदान इतक्या मोठ्या प्रमाणात आपण दिले. आणि एवढंच नाही तर या शेतकऱ्याला स्थैर्य आलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या योजना सुरू केल्या. शेतमालावर प्रक्रिया झाली पाहिजे, त्याला मार्केट मिळालं पाहिजे. आमच्या फळबागा जिथे आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट करता आला पाहिजे. या वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण केल्या आणि त्यातनं कुठेतरी एक स्थैर्य मिळण्याचा प्रयत्न आपण केला. माननीय मोदीजींनी महाराष्ट्रातल्या आणि प्रत्येक देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याला प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेत सामील करून घेतलं आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट 6,000 रुपये हे टाकण्याचा निर्णय केला. या महाराष्ट्रामध्ये 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे गेले. अजून 60 लाख शेतकऱ्यांची खाती ऑनलाईन झाली आहेत, त्यांच्याही खात्यात त्या ठिकाणी पैसे चालले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये रस्त्यांचं जाळं फैललं पाहिजे या दृष्टीने आपण प्रयत्न सुरू केले. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना सुरू केली. 5 वर्षामध्ये 30,000 किलोमीटरचे रस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपण केले. आणि माझा हा दावा आहे की हा महाराष्ट्रातला नाही देशातला रेकॉर्ड आहे. कुठल्याही सरकारने देशामध्ये आजपर्यंत 5 वर्षामध्ये 10,000 किलोमीटरच्या वर ग्रामीण रस्ते तयार केले नाहीत. आपण 30,000 किलोमीटरचे ग्रामीण रस्ते या ठिकाणी तयार केले. 10,000 किलोमीटरचे राज्य महामार्ग, 20,000 किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग. आज मुंबई गोवा रस्त्याचं काम चाललंय. हे खरं आहे की मध्यंतरी ते काम थोडं रखडलं कारण या पावसाळ्यामध्ये कोकणात इतका पाऊस आला की एकही दिवसाची उघाड मिळाली नाही. त्यामुळे काम बंद ठेवावं लागलं होतं. त्याचा थोडा परिणाम गतीवर देखील झाला. पण आता पावसाळ्यानंतर अत्यंत वेगानं ते काम सुरू होईल आणि एकदा मुंबईपासनं गोव्यापर्यंत हाच रस्ता या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर हा केवळ रस्ता असणार नाही तर ही पर्यटनाची वाहिनी असणार आहे. हा पर्यटनाचा महामार्ग असणार आहे आणि या कोकणामध्ये पर्यटनाच्या माध्यमातून सर्वाधिक रोजगार तयार करण्याकरता हा जो काही महामार्ग आहे हा महामार्ग त्या ठिकाणी निश्चितपणे कामी येणार आहे. आपण बघितलं असेल गेल्या काळामध्ये चांदा ते बांदा ही योजना आपण सुरू केली. 444 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या सुविधा असतील. या ठिकाणी जे काही आमच्या फळबागांमध्ये या ठिकाणी जे प्रॉडक्ट्स आहेत त्यांचं मार्केटिंग असेल, त्यांच्याकरता व्यवस्था उभ्या करायची असतील, त्याचं प्रशिक्षण असेल, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आपण केल्या. आणि यासोबत ब्रेड अँड ब्रेकफास्ट सारख्या योजना असतील, त्याचं प्रशिक्षण असेल, त्याच्याकरता निधी उपलब्ध करून देणं असेल, त्यातनं रोजगार निर्मिती असेल, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आपण केल्या आणि भविष्यात देखील ही योजना या ठिकाणी निश्चितपणे आपण करणार आहोत. या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण काम केलं, कोकणामध्ये काम केलं. आपण बघितलं असेल वेंगुर्ला तालुक्यात देशातील पहिल्या सागरी बहुप्रजातीय मत्स्यबीज केंद्राचं नियोजन आपण या ठिकाणी केलं. स्वदेश दर्शन योजनेमध्ये 83 कोटी रुपये या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये दिले. सिंधुदुर्ग किल्ल्याकरता 62 कोटी रुपये आपण दिले आणि त्यासोबत पाणबुडी प्रकल्पाला या ठिकाणी 65 कोटी रुपये आपण दिले. आणि पर्यटनाचं केंद्र या ठिकाणी व्हावं म्हणून कोकणामधलं पहिलं 5 स्टार हॉटेल हे देखील आपण त्या ठिकाणी आता सुरू करण्याकरता जागा उपलब्ध करून दिली. पहिलं 5 स्टार हॉटेल या ठिकाणी झाल्यानंतर जगातले पर्यटक हे या ठिकाणी येतील आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आपल्या कोकणाचा हा जो काही नैसर्गिक सौंदर्य आहे त्या सौंदर्यातनं पर्यटनाच्या संभावना या ठिकाणी वाढतील.
खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी कोकणामध्ये आपण करू शकलो. चिपीचं विमानतळ आहे, त्याचं उद्घाटन आपण केलं. आता लवकरच त्या विमानतळावरनं रेग्युलर फ्लाईट सुरू करायच्या आहेत. एकदा रेग्युलर फ्लाईट सुरू झाल्या की या ठिकाणी पर्यटनाला मोठी चालना ही त्या माध्यमातून देखील मिळणार आहे. त्यातनं रेल्वे असेल, विमान सेवा असेल, या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी करतोय. एकच गोष्ट मागच्या 5 वर्षात ठरवून देखील आम्ही करू शकलो नाही. ती गोष्ट म्हणजे सी वर्ल्ड. सी वर्ल्ड हा एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, पण जागेच्या वादामध्ये आणि आमच्या सरकारचं धोरण नेहमी राहिलं आहे. आम्ही कुठेही जोर जबरदस्ती करत नाही. चर्चेतनं बातचीत करून लोकांना सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी सगळे प्रकल्प केले. आणि म्हणून सी वर्ल्डचा एक प्रकल्प राहिला आहे. आमच्या प्रमोद जठारनी काही अल्टरनेटिव्ह सांगितले. राणे साहेबांचा तर त्याला सातत्याने पाठपुरावा, त्यांचा तो ड्रीम प्रोजेक्ट आहे. मी आजच्या या निमित्ताने राणे साहेब आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की येत्या 2 वर्षामध्ये या सी वर्ल्डचं काम या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही सुरू करून दाखवू. आणि तुम्ही जे स्वप्न पाहिलेलं आहे, कारण हे सी वर्ल्ड म्हणजे केवळ सी वर्ल्ड नाही आहे, हे पर्यटनाचं मॅग्नेट तयार होणार आहे की ज्या मॅग्नेट मधनं या ठिकाणी पर्यटन उद्योगाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. आज या ठिकाणी रेल्वे असेल, विमान सेवा असेल, सी प्लेन असेल, या वेगवेगळ्या गोष्टी आपण तयार करतोय आणि त्या माध्यमातून पर्यटनाला चालना देण्याचं काम हे देखील आपण करतोय. मी आपल्याला एवढंच सांगतो की येत्या 5 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या संकल्पना मांडल्या, कारण मागच्या काळात आम्ही संकल्पना मांडत होतो, पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होतो, पण आता राणे साहेबांचं डबल इंजिन आमच्या सोबत आलाय. त्यामुळे एक आमचं इंजिन आणि दुसरं राणे साहेबांचं इंजिन, हे 2 इंजिन एकत्रित आल्यानंतर आता ही गाडी इतक्या सुसाट वेगाने धावेल की मला विश्वास आहे की या ठिकाणी निश्चितपणे एक मोठा बदल झालेला दिसेल. प्रमोद जठार, मी तुम्हाला आश्वस्त करतो, आपलं नवीन मंत्रिमंडळ आल्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निश्चितपणे घेतली जाईल आणि त्या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात आपण ज्या गोष्टी आहेत त्या मार्गी लावल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. गेल्या 5 वर्षामध्ये 7 लाख लोकांना आपण या ठिकाणी घरं दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, व्यक्तीची जात पाहू नका, धर्म पाहू नका, पंथ पाहू नका, भाषा पाहू नका, प्रत्येक गरीबाला घर द्या, त्या घरामध्ये इलेक्ट्रिसिटी द्या, त्या घरामध्ये पाणी द्या, त्या घरामध्ये शौचालय द्या, त्या घरामध्ये गॅस द्या. आज आपण त्याचं काम सुरू केलं. 7 लाख घरं पूर्ण केली. 10 लाख घरांचं नियोजन चाललेलं आहे. प्रत्येक व्यक्तीला घर देण्याचं स्वप्न 2022 सालापर्यंत आपण पूर्ण करणार आहोत. 2021च्या शेवटापर्यंत हे स्वप्न आपण पूर्ण करणार आहोत. एकही व्यक्ती बेघर राहणार नाही, हा आपण निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आजच आपला जाहीरनामा आपण प्रकाशित केला. आपल्या जाहीरनाम्यामध्ये एकीकडे दुष्काळ मुक्त महाराष्ट्राची घोषणा केली. या दुष्काळ मुक्तीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, ज्या ठिकाणी दुष्काळ आहे, पाणी कुठनं आणणार हे आपण सांगितलं. आणि त्यासोबत मी हे देखील सांगितलं की इतका पाऊस पडत असताना देखील कोकणामधले अनेक गावं अशी आहेत की ज्या ठिकाणी तिथल्या टोपोग्राफीमुळे टँकर लावावा लागतो, पाणी वाहून जातं आणि म्हणून कोकणाला देखील पूर्णपणे टँकर मुक्त करण्याचं काम हे या कालावधीमध्ये आपण करणार आहोत आणि घरोघरी पाणी पोहोचवण्याचं काम हे या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि आपल्या जाहीरनाम्यामध्ये एकीकडे आपण सांगितलं मोठ्या प्रमाणात पाणी आणण्याचं काम आपण करू, दुसरीकडे या महाराष्ट्रामध्ये पायाभूत सेवा सुविधांमध्ये 5 लाख कोटीची गुंतवणूक करू आणि तिसरं महत्वाचं आपण जे सांगितलंय, पुढच्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या 1 कोटी तरुणांच्या हाताला काम देऊ, 1 कोटी लोकांना रोजगार हा मी या ठिकाणी देऊ. आणि माझा तुम्हाला शब्द आहे, या 1 कोटीमध्ये एक मोठा वाटा कोकणाला आणि सिंधुदुर्गाला दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इथल्या मुलांच्या हाताला काम हे इथेच मिळालं पाहिजे, त्यांना मुंबईकडे जायची आवश्यकता पडू नये, हा प्रयत्न आमचा असणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, एकीकडे घरं आपण बांधतोय. गेल्या 5 वर्षामध्ये 18,000 गावांपर्यंत पिण्याच्या पाण्याच्या योजना नेल्या आहेत. हा महाराष्ट्र शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये कधी 16वा कधी 18वा होता. 5 वर्षात आपण ही परिस्थिती आणली. 18व्या क्रमांकावर महाराष्ट्र 3ऱ्या क्रमांकावर आला. पुढच्या वर्षी तो 1ल्या क्रमांकावर येईल. आता उद्योगामध्ये महाराष्ट्र पहिला आहे.
थेट परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र पहिला आहे, रोजगारामध्ये महाराष्ट्र पहिला आहे. सर्व बाबतीत महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणण्याचं काम या ठिकाणी आपल्या सरकारने केलं आहे. आणि आता येत्या काळामध्ये महाराष्ट्राची घोडदौड वेगाने झाली पाहिजे, कोकणाची घोडदौड वेगाने झाली पाहिजे. याकरता नितेश राणे सारखे तरुण तडफदार आमदार हे आमच्या सोबत भविष्यामध्ये राहणार आहे. मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो, मोदीजींच्या नेतृत्वात देशामध्ये परिवर्तन होत आहे. आपल्या देशाचं नेतृत्व आता वैश्विक नेतृत्व झालंय. आपण सगळ्यांनी बघितलं, मोदीजी अमेरिकेमध्ये गेले होते. अमेरिकेमध्ये मोदीजी गेल्यानंतर यापूर्वीही पंतप्रधान जायचे, भारतीय कम्युनिटीशी बोलायचे, पण त्यांच्या कार्यक्रमाला साधा अमेरिकेचा मंत्री देखील यायचा नाही. मोदीजींनी अमेरिकेत सभा केली, लाखो लोक सभेमध्ये होते आणि त्या सभेमध्ये अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प देखील आले. त्यांनी लोकांमध्ये बसून मोदीजीचं भाषण ऐकलं आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं, नरेंद्र मोदी हे केवळ भारताचे नेते नाही, ते वैश्विक नेते आहेत. आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की ज्या नेत्याच्या खाली आपण काम करतोय त्याला जगातल्या सगळ्यात प्रमुख राष्ट्राचे राष्ट्राध्यक्ष म्हणतात की हे वैश्विक नेते आहे. मोदीजींच्या नेतृत्वात एक बलशाली भारत तयार होतोय. बंधू भगिनींनो, आपण पाहिलं असेल, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये शल्य होतं, या भारतामध्ये जम्मू काश्मीर होतं, पण 370 कलमामुळे जम्मू काश्मीरला वेगळा दर्जा मिळाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जम्मू काश्मीरला लागू नव्हतं, भारताचे कायदे जम्मू काश्मीरला लागू नव्हते, अनुसूचित जाती जमाती ओबीसीचं रिझर्वेशन जम्मू काश्मीरमध्ये लागू नव्हतं आणि भारताच्या तिरंगा झेंड्यापेक्षा जम्मू काश्मीरच्या झेंड्याला त्या ठिकाणी अधिक मान मिळत होता. मोदीजींनी 370 कलम रद्द करून टाकलं. परिणाम असा झाला, भारताचं संविधान जम्मू काश्मीरमध्ये लागू झालं, भारताचे कायदे जम्मू काश्मीरमध्ये लागू झाले, भारतातलं आरक्षण जम्मू काश्मीरमध्ये लागू झालं. आणि एवढंच नाही तर या 15 ऑगस्टला ज्यावेळी मुंबईमध्ये मी भारताचा तिरंगा झेंडा फडकवला, ज्यावेळी दिल्लीमध्ये मोदीजींनी भारताचा तिरंगा झेंडा फडकवला, 70 वर्षानंतर पहिल्यांदा पुन्हा आन बान शाने से भारताचा तिरंगा झेंडा श्रीनगरला फडकला, जम्मूला फडकला, लडाखला फडकला. बंधू भगिनींनो, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक बलशाली राष्ट्र तयार होत आहे. त्यांच्याच नेतृत्वात एक समृद्ध महाराष्ट्र तयार करायचं आहे. समृद्ध महाराष्ट्राचा जनादेश मागण्याकरता या ठिकाणी मी आलो आहे. सांगा, तुमचा जनादेश आमच्या पाठीशी आहे का? सांगा, तुमचा जनादेश आमच्या पाठीशी आहे का? तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे का? तुमचा आशीर्वाद मोदीजींच्या पाठीशी आहे का? तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे का? तुमचा आशीर्वाद राणे साहेबांच्या पाठीशी आहे का? तुमचा आशीर्वाद नितेश राणेच्या पाठीशी आहे का? मग तुमचा आशीर्वाद हाच जनादेश समजून या ठिकाणून जातो. निवडणूक तुमच्या भरोशावर सोडतो. मला विश्वास आहे 21 ला कमळाची बटन अशी दाबाल की 24 ला ज्यावेळी वोटिंग मशीन उघडेल, मी तर 60%, 65%, 70% सांगितलं, पण 80% मतं नितेश राणे आणि भाजपला मिळतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.